सावनेर येथे राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण अंतर्गत हत्तीरोग दूरीकरण मोहीम सुरू आहे. यावर उपाययोजना म्हणून सामुदायिक औषधोपचार मोहिमे अंतर्गत सावनेर येथील सुभाष प्राथमिक शाळा हिंदी व मराठी येथे 300 विद्यार्थ्यांना औषध देण्यात आलं. तेव्हा अनेक विद्यार्थ्यांची तब्येत बिघडली. काही विद्यार्थ्यांना डोकेदुखी, मळमळ वाटणे, उलटी होणे, ताप येणे, घाम फुटून घाबरल्यासारखे वाटणे असे त्रास झाले. ही लक्षणं आढळताच शिक्षक व पालक वर्गात एकच तारांबळ उडाली. घडलेला प्रकार लक्षात येताच प्राथमिक आरोग्य केंद्र सावनेरचे प्रपाठक डॉक्टर मेश्राम, डॉक्टर बोनसोडे व इतर डॉक्टर व कर्मचाऱ्यांनी सुभाष शाळेत पोहोचून बाधित विद्यार्थ्यांना प्रथमोपचार करून हत्तीरोगाचं लक्षण असणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये ही लक्षणं आढळू शकतात असं तज्ज्ञांचं मत आहे. याला घाबरण्याचं मुळीच कारण नाही असं सांगितलं. या घटनेमुळे पालक वर्गात काही काळ चिंतेचं वातावरण दिसून आलं. प्राथमिक आरोग्य केंद्र सावनेर व हत्तीरोग दूरीकरण मोहीम जिल्हा एकात्मिक आरोग्य केंद्र व कुटुंब कल्याण सोसायटीच्या चमूने पालकवर्गाच्या मनात असलेली भीती दूर घालून त्यांची समजूत घालून समाधान केलं. यावेळी हत्तीरोग दूरीकरण मोहिमेचे नितीन ठाकरे, धनराज देवकी, प्रवीण मंडपे, निलेश राठोड, प्रकाश धोटे यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधींनी घटनास्थळी भेट देऊन घडलेल्या प्रकाराबद्दल विचारणा केली असता ही मोहीम शासकीय स्तरावर संपूर्ण देशात राबवण्यात येत असून सदर औषध सेवन केल्याने काही प्रमाणात परिजीवीचा नाश होत असताना सौम्य प्रमाणात दुष्परिणाम दिसून येतात असं सावनेरचे प्रपाठक डॉक्टर मेश्राम व डॉक्टर बनसोडे यांनी सांगितलं. प्रत्येक शाळेवर समजा हा प्रोग्राम घेतला जातो आणि थोड्याफार प्रमाणात जे आता जे आज ज्या 5-6 मुलं आहेत अशा प्रत्येक शाळेमध्ये 2-4-5-6 मुलं अशा प्रकारचे त्यांना लक्षणं आढळतातच. ताप, डोकेदुखी, मळमळ, उलटी हे हा जे आहे त्या एक नॉर्मल प्रमाणात ते आढळतातच. त्याच्या घेण्यासारखं ते कारण नाही. आज आपण किती मुलांना, किती विद्यार्थ्यांना इथे डोस दिला? जवळपास सुभाष शाळेला आम्ही 300 आसपास मुलांना डोसेस दिलेले आहेत. त्याच्यामध्ये जसं ज्यांना उलटी झाली, ज्यांना मळमळ झालं, ते संशयित म्हणून बघता येईल त्यांच्याकडे? हां, काही हरकत नाही. आपल्याला कसं आहे की या हत्तीरोगमध्ये जर समजा गोळ्या घेतेवेळी ज्या व्यक्तींना ताप आला, ताप आल्याचं कारण आम्ही असंच धरलं जातं, आमच्या त्याच्यात असंच समजलं जातं किंवा त्यांच्या ह्याच्यात हत्तीरोगाचे जंतू असू शकतात. तर काही हरकत नाही, आम्ही अशा जे मुलं निघालेले आहेत अशांचे आम्ही नाव नोंदून रात्रीच्या वेळेस अशा मुलांचे आम्ही ब्लड सॅम्पल घेतो आणि त्याचे ते ब्लड सॅम्पल आम्ही लॅबला तपासायला पाठवतो आणि काही जर मिळालं तर त्यांचं आम्ही ट्रीटमेंट करतो. बरोबर आहे. ज्या मुलांना ज्याच्यामुळे आपल्याला आज जे मुलं संशयित सापडले तर त्यांच्या पालकांनाही हा रोग होऊ शकतो. हा म्हणजे कसं डासापासून होणारा आजार आहे, त्यामुळे प्रत्येकांनी हा गोळा खाणं खूप अनिवार्य आहे. जर समजा भविष्यामध्ये हा जर गोळा खाल्ला नाही तर जो हा भीती लपून असतो हा रोग 10 वर्षापर्यंत, कारण कसं आहे की एकदा जर डासाने तो चावला तर त्याची जंतू 10 वर्षापर्यंत आपल्याला माहिती पडत नाही. जेव्हा त्याची सेलिंग एकदम शरीरावर येते तेव्हा तो रोग माहिती पडतो. म्हणून प्रत्येकाने हा जर समजा गोळ्या खाल्ल्या तर वर्षभर दात जरी आपल्याला चावला तर त्या डासाच्या मागे तर तो रोग आपल्याला. अंगदुखी, डोकेदुखी, खाजेणे अशी लक्षणं आढळतात, परंतु हे दुष्परिणाम आपोआपच बरे होतात. फक्त लक्षणानुसार उपचारांची गरज असते. आजही जवळपास 10-12 विद्यार्थ्यांमध्ये असे लक्षणं आढळून आले व आम्ही त्यांच्यावर उपचार केला. आता ते स्वस्थ आहेत, यात घाबरण्यासारखं काहीही नाही असं डॉक्टरांनी सांगितल्याने पालक वर्ग आश्वस्त झाला. रोग आहे तो एकदा झाला, कुणाचा पाय वगैरे दुखीसारखं झाला, त्याला जगामध्ये आम्ही रसो गरीब असून नीट होऊ शकत नाही, तो उपाय तसंच राहतो. त्यावर एक आणि एक म्हणजे एकच उपाय आहे, त्याचं प्रिव्हेन्शन होण्यापासून रोखणे, त्यासाठी या गोळ्या घेणं अत्यावश्यक आहे. ते खाल्लं नाही तर पाय वगैरे स्वेल होतो, तो एकदम त्याला एक डिसेबिलिटी टाईपच होऊन जातो. म्हणून हे गोळ्याशिवाय पर्याय नाही आहे हत्तीरोगांवर आणि हे वर्षानुवर्ष प्रोग्राम सुरू आहे. चाहे आज पहिला दिवस नाही आहे, 40-50 वर्ष असा प्रोग्राम सुरू आहे. या गोळ्याने थोडे बहुत रिॲक्शन होणार आहे, ते पूर्वीही आलेले आणि पूर्वीही असंच मॅनेज केलेलं आहे, घेण्याचं काहीच कारण नाही आहे. थँक्यू. सामुदायिक औषधोपचार मोहिमे अंतर्गत 2 ते 11 मार्च दरम्यान ही योजना राबवण्यात येत आहे. ही घटना घडल्याने एकच धावपळ गोंधळ झाला, परंतु वेळीच प्राथमिक आरोग्य केंद्र सावनेरच्या तज्ज्ञांनी योग्य उपचार व मार्गदर्शन करून पालकवर्गाचा गैरसमज दूर केला. पियुष जिंजुवाडिया, विदर्भ न्यूज, सावनेर.